सर्वप्रथम या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो, मनापासून आभार मानतो. राजकारणामध्ये आपण बघता की निवडणुकीच्या वेळेस अनेक कार्यकर्त्यांना शब्द दिले जातात, परंतु नंतर कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं जातं. परंतु जे बोलतो ते करतो अशा पद्धतीची प्रतिमा माननीय मुख्यमंत्र्यांची आहे. बोले तसा चाले त्याची वंदावी पावली. आपल्याला माहिती आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये मला उमेदवारी मिळाली, 4-5 दिवस प्रचार मी केला आणि त्या राजकीय कारणांवरनं मला उमेदवारी परत घ्यावी लागली. परंतु त्यावेळेस साहेबांनी मला शब्द दिलेला होता की राजकीय पुनर्वसन होईल आणि निश्चित खऱ्या अर्थानं पुनर्वसन हे झालेलं आहे. यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर या जिल्ह्यांचा उपनेता मी आहे. या भागामध्ये निश्चित शिवसेना वाढवण्याचं काम जोमाने होईल आणि आगामी येणारं सरकार हे शिवसेनेचं असेल आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील.